ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांचं खूप पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आजच्या या 6व्या अध्यायामध्ये, ज्याचं नाव आहे ध्यान योग आत्मसंयम योग. आणि खूप आनंद आहे आपण सर्वजण या अध्ययन वर्गामध्ये. जसं मी म्हटलं की 18 दिवसाचा यज्ञ आहे. मग बरेच जण जे आपण म्हणतो की खंडित झालेली आहे, म्हणजे ज्यांना मग शक्य नसेल ती लोक नाही जॉईन करत आहेत, परंतु जर यज्ञ म्हणून जॉईन करता आहात आणि हा 18 दिवसाचा यज्ञ पूर्ण करतात, त्याच्यासाठी खरंच खूप आनंद आहे. आणि हा आनंद द्विगुणी शतगुणी असा आनंद भगवंतांना आहे. त्या श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत करूया. हरे कृष्ण माताजी. श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. भगवंतांची ही मूर्ती आहे, त्याला साष्टांग दंडवत. श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग दंडवत. श्री रामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण या आपल्या 6व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. त्याआधी थोडंसं 5व्या अध्यायाविषयी. हरे कृष्ण माताजी. मग जो 5वा अध्याय काल आपण बघितला, की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की कर्म संन्यास का कर्मयोग. मग कर्मयोग आपण बघतोच आहोत पहिल्या अध्यायापासून, की ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण सगळं बघितलं. मग गीतेचं सार का म्हटलं आहे, कारण तिथे ज्ञान योग आहे, बुद्धी योग आहे, सांख्य योग आहे, कर्मयोग सांगितलेला आहे. त्या सगळ्याचं उदाहरण दिलेलं आहे. परंतु ज्या तिसऱ्या अध्यायापासून आपण सुरुवात केली, ऍक्च्युअली कसं कर्मयोग काय आहे, मग कर्म आणि योग याच्यात कर्मयोगामध्येच सगळं आहे शब्दामध्ये, की कर्म संन्यास नाही तर तू ते कर्म पूर्ण कर, निष्काम पद्धतीने कर. मग कशा प्रकारे निष्काम पद्धत, जसं काल आपण बघितलं की कमळाच्या पानाप्रमाणे, म्हणजे मग त्याचा प्रभावही राहत नाही, म्हणजे अटॅच्ड विथ डिटॅचमेंट. कशा प्रकारे, तर त्या पानावरती त्या पाण्याचा स्पर्श देखील राहत नाही, त्याचा कुठलाही मागमोस राहत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला जसं आपण त्या हरिदास ठाकूरांची कथा ऐकली, की ज्या ज्या वेश्येला, मग ज्या वेश्येचं उदाहरण आपण ऐकलं, की ज्या वेश्येला कितीतरी मला वाटतं ती कथा आपण सांगितली का काल? हरिदास ठाकूरांची हो हो माताजी, माताजी. सांगितली सांगितली हरिदास होती. ठाकूर. येस, पूर्ण झाली होती ना. येस, मी फक्त आधी ती ठेवली होती. येस, ओके माताजी, धन्यवाद. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्या हरिदास ठाकूरांनी कशा प्रकारे साधू संग, लवमात्रे साधू संग, की मग अक्षरशः थोड्याशा सहवासातून सुद्धा त्या अ, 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 त्या वेश्येचं किती परिवर्तन होतं, की जी स्त्री इतकी चिडलेली असते, की काय तुम्ही इतकं करता आहे, तर नामस्मरण, ज्यांना नामाचार्य म्हटलेलं आहे,
आणि कशाप्रकारे मग इतक्या शांतपणे हरिदास ठाकूर सांगतात, की याच प्रश्नाची मी वाट बघत होती. आणि मग ज्याप्रमाणे भगवंतांचं सगळ्या स्तुती अ, हरिदास ठाकूर सांगतात, त्यागाचा महिमा आणि सगळं जे वर्णन आणि सगळं ज्ञान जे देतात त्या स्त्रीला, तेव्हा ती स्त्री सुद्धा जागृत होते आणि कुठेतरी स्वतःचं मग मुंडन करून तिथे तुळशी वृंदावनापाशी ती ध्यान करत बसते. अशा प्रकारे परिवर्तन होतंय. अशा प्रकारे साधू संग म्हणजे थोड्याच्या संगतीने म्हणून जसं मी म्हटलं, की पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. त्याच्या पुढचं काय आहे तर साधू संग. कारण ते असोसिएशन महत्वाचं आहे, की ज्या टप्प्यावरती आपण आलेलो आहोत, त्या टप्प्यावरती ज्ञानाने ते असोसिएशनच्या मग कशाप्रकारे ज्या सत्संगाने मग आपण जेव्हा समविचारांचे आणि मग त्याच्यातही अनेक जसं मी म्हटलं, की मग कनिष्ठ योगी, मध्य योगी आणि उत्तम योगी. कनिष्ठ अधिकारी, उत्तम मध्य अधिकारी आणि उत्तम अधिकारी. मग जे भक्त आहेत त्यांच्याकडे पण कॅटेगरायझेशन, की कशाप्रकारे पातळ्या आहेत. मग जसं आपण भगवंतांच्या 3 टप्प्यावरती भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. पण ब्राह्मण, परमात्मा आणि ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, की ज्या आध्यात्मिक टप्प्यावरती कशाप्रकारे प्रगती करून मग ते लक्ष्य साधलं जातं. आणि म्हणूनच हे निष्काम कर्म, त्या बंधनातून मग जे कर्म आणि भगवंतांचं जे जन्म आणि कर्माविषयी जे जाणता आहे आणि या गोष्टींविषयी, की निष्काम पद्धतीने कसं केलं जावं. ज्या प्रभुपादांचं आपण उदाहरण बघितलं, की ज्या हिप्पी लोकांमध्ये प्रभुपाद राहिले, पण प्रभुपादांवर कुठलाही प्रभाव नव्हता. त्या वाईट कुठल्याही त्यांच्या वाईट वृत्तीचा, वाईट कर्माचा. परंतु प्रभुपादांनी जी कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनात रुजवली, त्याच्यामुळे त्यांचं परिवर्तन झालेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत प्रत्यक्ष आपल्या उदाहरणातून सांगतायत. जसं आपण कालच्या अध्यायातही बघितलं, की मग तद्विधी प्रणिपातेन जे आधीही बघितलं, की प्रत्यक्ष गुरुकडून हे ज्ञान घेतलं जातं. गुरूंकडून हा दृष्टांत घेतला जातो. ज्यांना हे ज्ञान अवगत आहे. म्हणूनच हे कर्म गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून केलं जातं. आणि ज्या शांती सूत्राला आपण बघितलं, की जे सर्वोच्च नियंत्रक आहे आणि जे सच्चित आनंद आहे. ज्या भगवंतांचा सहवास माझ्या गोपींमध्ये आणि ज्या वृंदावनातील, गोकुळातील, की किती निर्व्याज प्रेम केलेलं होतं भगवंतांवरती आणि भगवंतही त्याचप्रमाणे त्या गोकुळवासियांवरती प्रेम करत होते. मग दुसरं कुठलंही नाही. जसं एखादी आई आपल्या मुलावर इतकं अतोनात प्रेम करते, की मग नुसतं मूल घरात नसलं तरी त्याचे कपडे बघून त्याची आठवण येऊन, की किती जळी-स्थळी आपल्याला म्हणजे की ज्या आई-मुलाचं नातं, की त्याप्रमाणे भगवंत मग ज्या गोपी, ज्या वृंदावनातील जे त्यांचे गोकुळवासी आणि त्यांचे सवंगडी, की अगदी कृष्णामध्ये इतके रममाण, की भगवंतांशी इतकी जवळीक आणि इतकी मैत्री, की त्यांच्याबरोबर मग त्यांना भरवायचं आणि त्यांच्या ज्या लीला आहेत, ज्या कृष्णा पुस्तकामध्ये ती खूप सुंदर आहे. आणि असे हे सच्चित आनंद जे पुरुषोत्तम, जे परम कारण, जे परम तत्व आहे. हरे कृष्ण माताजी. आणि अशा ज्या ज्ञानाला पुढे नेत आपण बघतो आहोत, की अष्टांग योग म्हणजेच कुठला तर आत्मसंयम योग, ध्यान योग. या ध्यान योग म्हणजेच काय, की आत्मसंयम योग, की स्वतःचं नियंत्रण करणारा. मग भगवंतांनी याच्यावरती अष्टांग योगावरती ज्ञान दिलेलं आहे. मग हा अष्टांग योग करणं शक्य आहे का? तर द्वापार युगामध्ये प्रत्यक्ष अर्जुनाने भगवंताला हे सांगितलं, की मी मनाला संयमित करू शकतो. मी वाऱ्याला पकडू शकतो, पण मी मनाला संयमित नाही करू शकत. मग तेव्हा भगवंत म्हणतायत, की नक्कीच हे कठीण आहे, पण अशक्य नाही. आणि मग अर्जुन अजूनही प्रश्न विचारतोय, की असे अयशस्वी लोक, मग जे प्रत्यक्ष त्या टप्प्यावरती त्या स्वतःला मार्गस्थ करतायत, पण पूर्णपणे त्याच्यामध्ये अ, अ, नैपुण होत नाहीत आणि पूर्णपणे यशस्वी होत नाहीत, त्यांचं काय होतं? मग त्यांचंही गंतव्यस्थान भगवंतांनी सांगितलंय. आणि मग आज आपण त्या कर्मयोगाच्या शेवटच्या टप्प्यावरती आहोत, 6वा अध्याय. त्याच्यानंतर आपण त्या भक्तियोगाच्या मार्गावरती मग मग जी कर्मातून आपण भक्ती बघितली आणि आता प्रत्यक्ष भक्ती आपण बघणार आहोत. जो भक्ती योग हा सर्वोच्च योग कशाप्रकारे आहे, ते आपल्याला जाणून घ्यायचंय. हरे कृष्ण माताजी. मग या आता पुढच्या ज्या 3-4 स्लाइड्स माताजी दाखवतील, त्या सगळ्या अशा प्रकारे योग, मग हा योग आपण म्हटलं का कर्मयोग, जिथे भगवंतांशी जोडलं जातं तो योग. पण ही सगळी काय हो, हे सगळे कुठेतरी काहीतरी अवास्तव आणि स्वतःच्या शरीराला, त्या आत्म्याला इतकं त्रास देणं आहे. कुठेतरी अघोरीपणा केला जातो हा. हरे कृष्ण माताजी. पुढच्या 1-2 स्लाइड्स तर हां, येस. पुढची स्लाइड.
तर हे सगळे अघोरी प्रकार केले जातात, की जेणेकरून स्वतःवरती कुठेतरी लक्ष केंद्रित केलं जातं. पण हे योग आहेत का? की योगा म्हणजे योगा म्हणायला सुद्धा तो शारीरिक व्यायाम लागतो. पण हे कुठलेतरी अघोरी प्रकार केले जातात, की जिथे आपल्या शरीराला, आत्म्याला छळलं जातं. मग काय हा योग आहे का? तर हे सगळे शारीरिक व्यायाम. मग कुठेतरी शरीराला नियमित करून, त्या मनावरती कंट्रोल करून कुठेतरी ते अ, मग बऱ्याच वेळेला मेडिटेशनचे बरेच मग हे मेडिटेशन करणं, मग शारीरिक व्यायाम करून त्या मनाला कुठेतरी संयमित करण्याचा प्रयत्न करणं, ह्या सगळ्या गोष्टी मग आता खूप फॅड निघालेले आहेत. सध्या ट्रेंड आहे. मग हा योगा, तो योगा, मग झुंबाला जातोय, याला जातोय, शारीरिक सगळ्या गोष्टी कारण मग सगळ्या गोष्टी मेंटेन करायच्या आहेत. त्या सगळ्या गोष्टीतून कुठेतरी शरीराला व्यायाम केला जातो. त्याला व्यायाम म्हटलं जातं. हरे कृष्ण माताजी. पुढची स्लाईड चालेल. ह्या सगळ्या स्लाईड साधारण फक्त व्यायामावर आणि काही गोष्टींवर दिलेल्या आहेत. तर त्यावर मी ऑलरेडी बोलली आहे. हा कुठेतरी बकरी योग म्हटलाय. हे कुठेतरी सगळं अघोरी प्रकार केले जातायत आणि याला शरीराला व्यायाम दिला जातोय. पण मग याने मनावरती किती कंट्रोल केला जातो? तर हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मग गर्भसंस्कार केले जातात. त्याप्रकारे योगा केला जातो. अनेक पुस्तकं बाजारामध्ये आपण बघतो, की कशाप्रकारे सिक्रेट आहेत आणि त्याचं गमक आहे आणि तुम्ही कशाप्रकारे त्याच्यावर विजय मिळवू शकाल. ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. मग भगवंत याच्या पुढे जाऊन सांगतायत. हरे कृष्ण. मग हे योग जे आहेत, मग हा योग आपल्याला जो जाणायचा आहे, ज्या ध्यान योगात, मग ज्या सत्ययुगामध्ये जसं मी म्हटलं 4 युग जी आपण बघितली 4थ्या अध्यायात. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. मग ज्या सत्ययुगामध्ये वर्षानुवर्षे, लाखो वर्ष लोकांचं आयुष्य होतं आणि त्यावेळेला त्या सगळ्या वातावरणामध्ये मग ध्यान योग, मग ध्यान करणं हा त्या युगाचा यज्ञ होता. आणि म्हणून आपल्याला दिसतं, की त्या सत्ययुगामध्ये मग ते ध्यान करणं शक्य होतं. त्या सगळ्या वातावरणामध्ये, पवित्र विचारांमध्ये ते शक्य होतं. आणि मग त्या अष्टांग योगाचे, ते ध्यान योगाचे काय टप्पे आहेत? तर त्याचे 8 टप्पे, 8 अंगांचं मिलन. मग ते काय मिलन आहे? आपण पुढे जाऊन बघूया. हरे कृष्ण माताजी. मग बघा जे बाह्य नियम आहेत. नियम, अंतर्गत नियम. मग नियम. आसन, मग कुठलं आसन बसायला घ्यावं? मग भगवंत आता सांगतायत. ज्या अष्टांग योगाबद्दल भगवंत सांगतायत, की मग हा अष्टांग योग म्हणजे काय? तर ध्यान योग. ज्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत, की जिथे भगवंतांना त्या एकांतात आणि त्या ध्यान अवस्थेमध्ये भगवंतांशी जोडलं जातं. असे हे समाधीस्थ संघटन, एकीकरण आणि म्हणून त्याच्यासाठी या 8 अंगांचा अभ्यास, जे बाह्य नियम आहेत. मग बाह्य नियम काय आहेत ते आपल्याला पुढे अजून सविस्तर आपण जाणणार आहोत. नियम, आसन, बसायला कुठलं आसन घ्यायचं, कुठल्या स्थानावरती बसायचं, किती वरती ती जागा असावी, कुठल्या लेव्हलला असावी किंवा कशाप्रकारे बसावं. मग प्राणायाम, प्राणाचा आयाम, श्वासोश्वासावर कुठेतरी नियंत्रण, श्वास आणि उच्छ्वास. मग बऱ्याच प्रकारचे प्राणायाम आपण बघतो. भ्रामरी प्राणायाम असतं, त्याच्यानंतर उज्जाई प्राणायाम असतं. मग जे अनुलोम-विलोम, जे फक्त बेसिक प्राणायाम, की जिथे मग पूरक, रेचक आणि कुंभक, की पूरक म्हणजे श्वास घेणं, रेचक म्हणजे श्वास सोडणं आणि कुंभक म्हणजे श्वास रोखणं. या सगळ्या क्रिया सिंक्रोनाइज केल्या जातात. त्या तालबद्धप्रमाणे पद्धतीने केल्या जातात म्हणजे कुठेतरी श्वासावरती नियंत्रण मिळवलं जातं. मग प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे काय? तर विकासात अडथळा आणणाऱ्या सर्व भौतिक गोष्टींकडून अनासक्ती काढून घ्यायची, ती संवेदना काढून घ्यायची. धारणा, कुठेतरी अविचलित एकाग्रता. मग या सगळ्या गोष्टींवरचं लक्ष केंद्रित केलेलं अनासक्त होऊन त्या अविचलित अशी एकाग्रता, ते कॉन्सन्ट्रेशन, तो फोकस, ती व्यवसायात्मिका, या सगळ्या गोष्टी कुठेतरी आत्मसात करायचा प्रयत्न करणं. आणि मग ध्यान. मग जिथे ध्यान शोषणं कुठेतरी इतकं स्वतःच्या अवयवांना आणि इंद्रियांना नियंत्रित करून त्या एकाग्र पद्धतीने त्या मनावरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करायचा आणि मग ती धारणा शेवटी, ध्यान शेवटी समाधीस्थ अवस्थेत, की जिथे भगवंतांशी एकत्व साधलं जातं, एकीकरण साधलं जातं आणि संघटन साधलं जातं, जिथे संबंध साधला जातो. असे हे 8 अंग नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. हरे कृष्ण माताजी. मग आपण थोडंसं जाणूया आता याविषयी. मग काय आहे विश्लेषित स्वरूपात आपण जाणूया. हरे कृष्ण. सुनयना माताजी. हरे कृष्ण. 6 ते 10. त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम 6 ते 17.
त्यांच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयम येईल. आसन 6.11 ते 14. कुशागवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल, दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम 5.29. बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. प्रत्याहार 6.15. नाही माताजी, एवढं थांबूया आपण 3 सॉरी याच्यावरती. सर. हो मग चालेल. पुढची स्लाइड वाचूया, काही हरकत नाही. तर या प्रकारे 3 गोष्टी आपण जाणूया, की मग यम, नियम, आसन. ज्या यम, नियम, आसन आणि प्राणायाम या 4 गोष्टी आपण इथे जाणतो आहोत. मग जे बाह्य नियम काय आहेत, कशा प्रकारे निर्जन एका ठिकाणी, कारण कुठेतरी फोकस करायचं असेल, मग तुम्ही अगदी एकांतवासात, मग त्या पूर्णपणे स्वतःला त्या व्यवसायात्मिक म्हणजे पूर्णपणे केंद्रित करण्यासाठी कुठेतरी गर्दीपासून दूर, निर्जन ठिकाणी, अशा ठिकाणी मनावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि मग नियम काय आहेत? तर त्यांचं खाणं, झोपणं या सगळ्या सवयींवर कुठेतरी नियमबाह्य मग नियम नियम केले जातात आणि शिस्त राखली जाते, नियंत्रण केलं जातं. या सवयींमध्ये कुठेतरी संयमीपणा आणला जातो. मग आसन कसं असावं? कुशा गवतावर. मग त्या गवताचं आसन असावं. कशाप्रकारे असावं? उंच असावं का खूप लहान असावं? या सगळ्या गोष्टी जाणून मग ज्या प्रकारे पाठीचा कणा ताठ ठेवून, मग शरीर एकाच रेषेमध्ये ठेवून, मान ताठ ठेवून आणि मग कशाप्रकारे एकाच रेषेमध्ये नाक आणि या सगळ्या गोष्टी, की जो मध्य साधला जातो, शरीर, मान आणि डोके हे सरळ रेषेमध्ये एकत्र दिसावे, एकत्र असावे, की जेणेकरून पाठीचा कणा ताठ. मग ज्या पोश्चर आपण म्हणतो, ते पोश्चर अशा प्रकारे असावं आणि त्याप्रमाणे मग प्राणायाम म्हणजे कुठेतरी स्वतःच्या श्वासावरती नियंत्रण मिळवणं. मग या श्वासावरती नियंत्रण कसं? तर इनकमिंग, आउटगोइंग जे मी म्हटलं, अनुलोम-विलोम जसं पूरक, रेचक म्हणजे या पूरक म्हणजे श्वास आत घेणं, मग तो श्वास आत घेऊन थोडा वेळ रोखणं आणि मग रेचक करणं, की पूरक, कुंभक आणि रेचक याचं कुठेतरी सिंक्रोनायझेशन, मग त्याचं कुठेतरी त्या प्राणायामाचे कुठेतरी प्रपोर्शन आहेत, की इतके वेळा तुम्ही 4 वेळा जर तुम्ही आत घेतलत, तर 8 वेळेला तुम्ही ते सोडायचा प्रयत्न करा आणि कुंभक किती वेळा लावायला प्रयत्न करा, तर त्याच्यापेक्षा 6 वेळा. मग कशाप्रकारे ते एक प्रपोर्शन आहे. मग ते अजूनही त्याच्या डिटेलमध्ये आहे, की जे प्राणायाम अजून सखोलपणे जाणतात. किती वेळ तुम्ही कुंभक लावू शकता, किती वेळ स्वतःच्या श्वासावरती नियंत्रण करू शकतात. या सगळ्या क्रियांना केंद्रित करणं आणि त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं. श्वासावरती आतल्या आत घेणारा श्वास आणि बाहेर जाणारा श्वास याच्यावरती नियंत्रण कशाप्रकारे आणि श्वासाचा आयाम म्हणजेच प्राणायाम. हरे कृष्ण माताजी. हां, माताजी वाचा तुम्ही. मेधा माताजी. हरे प्रत्याहार. प्रत्याहार भौतिक अस्तित्वाच्या अंतधारणा, त्याच्या मानसिक कलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थित होतो, त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान. वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याचप्रमाणे दिव्यावादी ज्याचे मन नियंत्रित आहे, तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी. माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि जसं बघितलं, की यम, नियम, आसन, प्राणायाम त्याप्रमाणे मग प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. म्हणजे प्रत्याहार, धारणा, ध्यान मग ह्याच्यामध्ये भौतिक इच्छांपासून म्हणजे हे नियंत्रण, ही नियंत्रण मिळवण्याचे टप्पे आहेत, पायऱ्या आहेत. आणि त्या पायऱ्या-पायऱ्यांनी स्वतःच्या मनाला इतकं नियंत्रित करणं, हे किती गरजेचं असतं, की सगळ्या इच्छांपासून की ते मन पूर्णपणे एकाग्र होणं किती गरजेचं आहे. की ती समाधीस्थ, ती ध्यानाची अवस्था आणि ती समाधीस्थ अवस्था गाठायची आहे, की जिथे परमेश्वराशी संबंध जोडला जातो. त्या परमात्म्याशी संबंध जोडला जातो. अशी ती समाधीस्थ अवस्था. आणि अशा वेळेला जसं आपण म्हणतो, की
आपण एखाद्या दिव्यावरती काच कशी ठेवतो, मग ती दिव्याची ज्योत एक सलग जळत असते कितीतरी वेळ. कारण कुठेतरी वाऱ्यापासून त्याला रोखलं जातं. वाऱ्यापासून त्याचं रक्षण केलं जातं आणि म्हणूनच मग ते फडफडत नाही कधी. त्याचप्रमाणे हे मन सुद्धा अविचलित असतं. कुठल्याही प्रकारचं विचलित होत नाही आणि अशा या मनाला केंद्रित करणं हे निश्चितच शक्य होतं. अशा या 8 अंगातून आपण हे बघितलं. हरे कृष्ण माताजी. मग मग भगवंत मग आपल्याला हा प्रश्न विचारला जातो, की आपण या कलियुगामध्ये अशी ही प्रणाली वापरू शकतो का? तर हो का नाही याचं उत्तर प्रत्यक्ष अर्जुनाच्या ह्याच्यातूनच आपल्याला मिळतं. हरे कृष्ण माताजी. मग खरंच आपल्या मनाची तयारी आहे का जो अर्जुन द्वापार युगामध्ये हा प्रश्न जो ज्याने पक्षाचा डोळा, की ज्याने इतकं त्याचं केंद्रित लक्ष होतं, इतकं व्यवसायात्मक बुद्धी होती, की ज्याने पक्षाच्या डोळ्याला बरोबर, की इतर सगळ्या गुरूंच्या शिष्यांनी सांगितलं, "आम्हाला झाड दिसतंय, आम्हाला हे दिसतंय, ते दिसतंय." पण अर्जुनाला जेव्हा प्रश्न विचारला, तेव्हा त्या उत्तम धनुर्धारांनी अगदी बरोबर पक्षाचा डोळा दिसतो आहे आणि त्या पक्षाच्या डोळ्यालाच फोडलं. ज्यांनी ज्यांनी प्रतिबिंब बघून मग पाण्यामध्ये प्रतिबिंब बघून त्या मार्शाचा डोळा फोडला तिथे द्रौपदीचं स्वयंवर त्यांनी जिंकला असा हा अर्जुन जो व्यवसायात्मक बुद्धी असलेला आहे आणि अशा या अर्जुनाने प्रश्न विचारला भगवंतांना. हरे कृष्ण माताजी. पुढे जाऊया आपण. ज्ञान हे दुसरी एक स्लाइड आलेली आहे. हे सगळं मनावरती नियंत्रण मिळवण्यासाठीच्या वेगळ्या स्लाइड्स आहेत. मग अर्जुन भगवंतांना काय विचारतो हे जाणूया आपण. चंचल हि मनः कृष्ण प्रमादी बलवृद्धडम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरीव सुदुष्करम. हरे कृष्ण माताजी. हा माताजी वाचा. सुनैना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कृष्णा, मन चंचल, अशांत आणि जिद्दी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे जे मन आहे ना, ते अतिशय अशांत, जिद्दी, मन चिंती ते वैरीनं चिंती हो. जिथे द्वापार युगामध्ये अर्जुनाला हा प्रश्न पडलेला आहे, की मी एक वेळ वाऱ्याला पकडू शकेन भगवंता, पण मी या मनाला कंट्रोल करणं, मनाला नियंत्रित करणं, हे माझ्याच्याने खूप कठीण आहे. कारण ते मनातले विचार आता इकडे तर मन कुठे धावतंय हो. इथे गीता अध्ययन करतात म्हणून तो प्रयत्नपूर्वक आपण पूर्ण त्याला फोकस करण्याचा नाही तर मग संध्याकाळी कुठली भाजी करायची, मग आपण सकाळी आज हे काय केलं किंवा संध्याकाळी अजून काय काम आहे. म्हणजे अनेक अनेक विचारांमध्ये तर आपण असतोच, पण मन असं इकडे-तिकडे भरपूर ठिकाणी फिरून येतं. आणि म्हणून त्याला नियंत्रित करणं हे निश्चितच वाऱ्यापेक्षा सुद्धा कठीण आहे. हरे कृष्ण. वाऱ्यावर नियंत्रण मिळवू शकाल, परंतु मग भगवंत सांगतायत, की हे कठीण आहे. पण धन्य भगवान म्हणाले. हरे कृष्ण मेधा माताजी. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्तेने हे शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे. पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत म्हणतायत मग, की बरोबर आहे मनावर नियंत्रण मिळवणं हे कठीण आहे, पण अशक्य नाहीये. निरंतर अभ्यासाने मग जे ज्ञान आपण घेतोय त्या ज्ञानाचं ऍप्लिकेशन, त्या ज्ञानाला आचरणात आणणं आणि म्हणूनच निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने जितकं स्वतःला आत्मसाक्षात्कारी बनवण्याचा प्रयत्न केला जाईल, तू शरीर नाही आत्मा आहेस, हे गूढ ज्ञान भगवंतांनी दिलंय. हे अतिशय प्रॅक्टिकल ज्ञान दिलंय भगवंतांनी. आणि हे इतकं इतकं सुरेखपणे भगवंतांनी समजावून सांगितलेलं आहे. कारण जेव्हा त्या शरीराशाच सगळे चोचले पुरवण्याचे बंद होतील आणि फक्त तीच भावना मनामध्ये न ठेवता, की जेव्हा त्या आत्म्याचं अस्तित्व जाणाल आणि तो आत्मा परमात्म्याचाच अंश आहे, जे अध्यात्म असा हा मूळ स्वभाव, जे 13व्या अध्यायात आपल्याला खूप सुरेखरित्या हे समजावलंय. आणि म्हणून मग या मनाला मार्गदर्शन करणं, भगवंत म्हणतायत हे अशक्य नक्कीच नाहीये. हे कठीण आहे, पण अशक्य नाही आणि त्याच्यासाठी तुला काय करायला लागेल? तर तुला प्रयत्नपूर्वक, अभ्यासपूर्वक अशा प्रकारे तू आपल्या मनाला निश्चितच लगाम घालू शकशील. म्हणून तर ते इतक्या सुंदर अशी आकृती आहे, की ज्या इंद्रिय आहेत, ती इंद्रिय सगळी घोडे आहेत आणि त्याचे लगाम त्या मनाच्या हातात आहेत हो आणि मनाचे लगाम बुद्धीच्या हातात आहे.
ती बुद्धी सारथ्य करतीये आणि तो आत्मा कुठे आहे तर आरूढ आहे. तो रथ कधी पुढे जाईल की जेव्हा ते इंद्रिय, मन आणि बुद्धी याच्यावरचं जी कुठली तरी काम वासना नसेल आणि ते पूर्णपणे नियंत्रित असेल, तेव्हा ते अध्यात्म म्हणजे मूळ स्वभाव मग त्या आपल्या पूर्ण डेस्टिनेशनला जाऊ शकेल आणि म्हणूनच मग ते भगवंतांच्या धामाला प्राप्त होऊ शकतं. अशा या आत्म्याला आध्यात्मिक म्हणजे ह्याचा मूळ स्वभाव ओळखणं आणि त्याप्रमाणे त्या अध्यात्मामध्ये कुठेतरी प्रगत होणं हे जास्त गरजेचं आहे आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत त्यासाठी मनाला मार्गदर्शन करणं. मग हे जे ज्ञान घेतलं जातंय त्या ज्ञानाने मनाला मार्गदर्शन करणं आणि मनाची चंचलता दूर ठेवणं. मग मन ज्याचं बेलगाम आहे त्याच्यासाठी मात्र ती गोष्ट अतिशय कठीण आहे. कारण त्याचे लगामच त्याच्या हातात नाही. रिमोट कंट्रोल कडून टीव्ही बघतोय. मग तो टीव्ही बघा म्हणत नाहीये हो. तो टीव्ही म्हणणार नाही तुम्ही मला बंद करा. तुमच्या हातात आहे तो रिमोट कंट्रोल. तुम्ही टीव्ही बंद करू शकता. तसं त्या मनाच्या ताब्यात नका जाऊ. मनाला कंट्रोल करा. मनाला नियंत्रित करायचंय आणि म्हणून ज्याच्या मनावर ताबा आहे तो योग्य मार्गाने प्रयत्न करतो आणि त्याला यशाची खात्री निश्चितच असते. त्याप्रमाणे प्रयत्नांती परमेश्वर इतकंही प्रयत्न केल्यानंतरच निश्चितच त्या मनावरही आपण ताबा मिळवू शकतो. हरे कृष्ण माताजी. मग ते मन शत्रू बनवायचं का मित्र बनवायचं हे पूर्ण आपल्या हातात आहे. कशा प्रकारे आपण बनवू शकू मग त्याला मित्र आणि शत्रू? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 6.6 ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे. परंतु तो तसे करण्यात अयशस्वी ठरला तर त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू आहे असेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्याने मनावर ताबा मिळवलेला आहे त्याने निश्चितच मनाची मित्रता स्वीकारलेली आहे. त्या मनाला आपलं मित्र बनवलेलं आहे. त्याच्यावरती नियंत्रण करून त्याला कुठेतरी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून ती मित्रता स्वीकारलेली आहे. परंतु जो असं करण्यामध्ये अयशस्वी झालाय तो मात्र मनाचा शत्रू होऊन बसतो. आणि मग मन त्याचा इतका शत्रू होतं, की मग कुठेतरी त्या गोष्टी इतक्या खालच्या थराला जाऊ शकतात, की मन मग कुठेतरी सगळ्याच कुठल्यातरी जसं आपण म्हटलं, की मनाचं भ्रमामध्ये जाते. बुद्धीचा नाश होतो आणि मनुष्य त्या अधःपतनाच्या मार्गी लागतो. हरे कृष्ण माताजी. हरे मग कृष्ण. पुढची स्लाईड भगवंतांनी काय सांगितलं? हे एकदम आलंय का? ओके, ठीक आहे. हरकत नाही. आणि म्हणूनच मग मनाबद्दल ज्या मनाला नियंत्रित करताना मग भगवंतांनी सांगितलं, की अयशस्वी तर अर्जुनाला प्रश्न तोही पडलाय मग. हरे कृष्ण माताजी. हा वाचू माताजी. हा वाचा माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जो आरंभी आत्मसाक्षात्काराचा मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्ग भ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? योग भ्रष्ट योगी पुण्यात्म्याच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्षे सुखोपभोग घेतल्या नंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतींद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो जो निश्चित शहाणपणाने महान आहे. अशा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग जसं आपण कालच्या अध्यायामध्ये बघितलं, की जे फलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य मग नुसतं भौतिक गोष्टींचा त्याग करून की मला या भौतिक गोष्टींना त्याग करायचा आहे आणि मला हे मला या गोष्टी नकोच आहेत, तर तो त्याग मग भगवंतांनी तिसऱ्या अध्यायात सांगितलं की त्यागही योग्य आहे, परंतु त्यापेक्षा श्रेष्ठ काय आहे तर कर्म श्रेष्ठ आहे. कर्माचा त्याग न करता त्या कर्माला भगवंतांना अर्पण करणं. मग जसं आपण म्हटलं एखादी फलगू वैराग्य करणारी व्यक्ती काय करते की त्याच्यापासून कुठेतरी त्या भौतिक गोष्टींचा त्याग करते, पण त्या मनाचं काय? आणि म्हणूनच पूर्णपणे त्या गोष्टींवर जेव्हा ताबा मिळवला जात नाही तेव्हा त्याला फलगू वैराग्य, कारण फक्त ते मग कुठेतरी ते मोक्ष प्राप्तीसाठी केलं जातं, कुठेतरी ते पुन्हा बांधतंय तुम्हाला आणि म्हणून मग हे फलगू वैराग्य पुन्हा त्या भौतिक गोष्टींमध्ये अडकण्याची दाट शक्यता असते.
जसं विश्वामित्र ऋषींचं उदाहरण दिलेलं आहे याच्याही आधी, की विश्वामित्र ऋषी जे मेनकेला मग ज्या ज्या रागामुळे किंवा कशा प्रकारे ते घसरले, म्हणजे ते फक्त ब्रह्मावर मग लक्ष केंद्रित करत होते, पण तिथे भगवंत मिसिंग होते. आणि मग जे ध्यानधारणा पूर्ण न झाली, तरी मग जिथे कुठेतरी ते त्या मोहाला बळी पडले, मेनकाच्या मोहाला बळी पडले आणि म्हणून मग त्या भौतिक गोष्टींमध्ये पुन्हा घसरला जातो मनुष्य. असं भगवंतांना सांगायचं, की ते फलक वैराग्य आणि युक्त. मग जे युक्त ज्या वैष्णवाला, ज्या भक्ताला आपण बघतो तो त्या भगवंतांसाठी ते कर्म निष्काम पद्धतीने ते कर्म केलं जातं. मग त्या कर्माचा त्याग न करता ते निष्काम पद्धतीने कर्म केलं जातं. मग जेव्हा हे सगळं जाणून मग हा अष्टांग योग जेव्हा आपण जाणला, की या अष्टांग योगाने मनावरती कुठेतरी ताबा मिळवायचा आहे. ज्या मनावरती आपण आता सगळं बघितलं, मनावरती ताबा मिळवायचा आहे. मग जे फलग वैराग्य आणि युक्त वैराग्य याचा संबंध कुठे आहे? तर जिथे कुठेतरी भौतिक गोष्टींचा त्याग केला जातो. मग हे करताना मग अर्जुनाने भगवंतांना प्रश्न विचारला, की मग ज्याप्रमाणे श्रद्धेने या आत्मसाक्षात्कारी मार्गाचा स्वीकार करतात, बरेच जण प्रयत्न करायला लागतात. मग कुठेतरी प्रयत्न करून त्या गोष्टींना मग तिथे कुठेतरी कृष्ण भावना जोपासायला सुरुवात झालेली असते. त्या ध्यान योगात, त्या अष्टांग योगाच्या थोड्या टप्प्यानुसार ते यशस्वीपणे करायला जातात. परंतु ते जर ते पूर्ण करू शकले नाहीत त्या जन्मात आणि ते जर अयशस्वी झाले, तर अशा योग्यांचं काय होतं? ज्यांनी मनावरती संयम मिळवलेला आहे, परंतु ते पूर्णपणे सिद्धी प्राप्त करू शकत नाहीत. योग सिद्धी. ती समाधीस्थ अवस्था गाठून योग सिद्धी प्राप्त करू शकले नाही, तर अशा अयशस्वी योग्यांचं काय होतं? तेव्हा भगवंत म्हणतायत, की निश्चितच त्यांचं पुण्य, त्यांचं ते कर्म वाया जात नाही. भगवंतांनी पुढेही सांगितलेलं आहे 9व्या अध्यायामध्ये, की मग ज्या विभूती आपण बघतोच, पण भगवंत कशाचं रक्षण करतात? तर भक्ताच्या भक्तीचं. आणि म्हणूनच मग असे भक्त आणि असं ज्यांनी प्रयत्न केलाय, असे अयशस्वी लोक त्यांना पुण्य पुण्य कुटुंबामध्ये मग जिथे आध्यात्मिक कुटुंब आहे, श्रीमंत कुटुंब आहे, जेणेकरून आपलं पुण्यकर्म, आपला आध्यात्मिक अभ्यास ते पुढे नेऊ शकतात. प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाले, तरी त्यांचा जन्म अतींद्रिय म्हणजे आध्यात्मिक अशा कुटुंबामध्ये होऊ शकतो आणि निश्चितच ते शहाणपणाने महान आहेत. हा जन्म या जगात निश्चितच दुर्मिळ आहे. म्हणूनच प्रभुपाद म्हणतात, की अनेक जन्म घ्यायला लागतील. मग हे अनेक जन्म म्हणजे मनुष्याचा जर जन्म मिळाला, तर निश्चितच खूप शक्यता आहे. कारण मनुष्याच्या जन्मात तुम्ही तो प्रयत्न करू शकता. तुम्हाला ती संधी मिळालेली आहे. की तुम्ही त्या भगवत धामाची प्राप्ती करण्यासाठी प्रयत्न करू शकता त्या जन्मांमधून. कारण तितकी बुद्धिमत्ता तुमची आहे आणि तुम्ही ते जाणू शकता. म्हणून अयशस्वी झाले तरीही तुम्हाला जर त्या गुणवान कुटुंबामध्ये जन्म मिळाला, तर तुमचा आध्यात्मिक प्रवास तुम्ही पुढे चालू ठेवू शकता त्या पुढच्याही जन्मांमध्ये. असे भगवंत सांगतायत या अयशस्वी लोकांबद्दल, जेव्हा अर्जुनाने प्रश्न विचारला भगवंतांना. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग ज्या संन्यासी, ज्यांनी मनावर संन्यास मिळवलेला आहे, असे हे श्रेष्ठ योगी. असे श्रेष्ठ योगी ज्या भगवंतांच्या भक्तीमध्ये आणि म्हणूनच ज्या ज्या समाधीस्थ अवस्थेमध्ये भगवंतांशी जोडलं जातं, तसे हे निष्काम कर्मातून ती भक्ती जाणतात. कारण जे कर्म करता आहेत, मग लवमात्र साधू संगे ज्या नारद मुनीचं आपण आता बघतो आहोत, की ज्या नारद मुनींना अकर्मी म्हटलेले निष्काम पद्धतीने ज्यांनी कर्म केलेलं आहे, अनेक योग्यांना सिद्धी प्राप्त करण्यासाठी अनेक त्या वाल्याचा वाल्मिकी झाला, मृगारीचा मृगारी ऋषी झाला. कारण अतींद्रिय ज्ञान देऊन, भगवंतांबद्दल सर्व ज्ञान देऊन, ज्यांनी त्यांचं कायापालट, त्यांचं परिवर्तन केलेलं आहे. असे हे श्रेष्ठ, असे हे निष्काम कर्मी हे श्रेष्ठ योगी होत. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच हा भक्तीचा मार्ग, या भक्तीच्या मार्गावरती आपण जाणतो आहोत. मग अष्टांग योग करताना जे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी या सर्व अवस्था आपण बघितल्या. पण मग कुठेतरी ते टप्प्याटप्प्याने जी आत्मसाक्षात्काराची भावना आहे, ती टप्प्याटप्प्याने साधली जाते. ती जी शिडी आहे, ती एक टप्पा मग कर्मयोग, त्या कर्मयोगाचं मग ज्ञानयोग, बुद्धियोग या सगळ्या अष्टांग योग या कर्मातून भक्ती जाणली जाते. मग बुद्धियोगातून, ज्या बुद्धीतून की जे ज्ञान घेतलेलं आहे, मी शरीर नाही आत्मा आहे, त्या ज्ञानातून कुठेतरी त्याग न साधता कर्म संन्यास, त्या कर्माला भगवंतांना अर्पण करायचं. त्या कर्माचा संन्यास न करता कर्म भगवंतांना अर्पण करण्याचा प्रयत्न करायचा.
त्या सगळ्या पायऱ्या अगदी योग्य आहेत. पण त्या टप्प्याने तुम्हाला अष्टांग योग पण तुम्हाला समाधीस्थ अवस्थेपर्यंत टप्प्याने नेतो. आणि म्हणून सगळ्यात फास्ट मार्ग कुठला आहे किंवा सगळ्यात जो भगवंतांच्या भक्तीमध्ये आणि भगवंतांच्या सेवेमधला मार्ग तो भक्तीचा मार्ग, की तो तुम्हाला भक्तीमध्ये असलेला भक्त हा भगवंतांशी लगेचच संबंध साधू शकतो. मग त्या भक्तीच्या नवविध भक्तीच्या सेवा तर आहेत. श्रवणम, कीर्तनम, अर्चनम, स्मरणम, अर्चनम, वंदनम, पाद्य सेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम या सगळ्या नवविध भक्तीच्या सेवा आहेत. ज्या भक्तीच्या मार्गावर आपण जाणणारच आहोत. अशा या भक्तीच्या टप्प्यावर मग हा भक्तीचा सगळ्यात सोपा आणि सुलभ मार्ग आहे, की जिथे भगवंतांशी जोडलो जातो, भगवंतांच्या सेवेमध्ये भगवंतांशी संबंध जोडला जातो. आणि ज्या ज्या श्रद्धा, मग मी जसं म्हटलं श्रद्धा, साधू संघ आणि साधू संघ, भजन क्रिया, मग ज्या सत्संगातून मग अनर्थ निवृत्ती, की हे जे षड्रिपू आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या सगळ्यातून कुठेतरी अ, अ, अनासक्त केलं जातं. अनर्थ निवृत्ती, याच्यातून निवृत्ती घेतली जाते. आणि मग पुढे जाऊन मग जेव्हा रुची, निष्ठा आणि भगवंतांबद्दल आसक्ती, मग भावभक्ती आणि प्रेमभक्ती अशा या भावना, जी प्रेमभक्तीची जी भावना आहे ती भक्तीच्या टप्प्यावरती. आणि म्हणून ही अत्यंत सुलभ असा हा भक्ती योगाचा मार्ग आपण बघतो. हरे कृष्ण माताजी. वाचाल माताजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे असा कृष्ण. भक्त भगवंतांना, हरे कृष्ण, भक्त भगवंतांना नेहमीच विशेष आहे, जो भगवंतांच्या दिव्य प्रेममय उपासनेमध्ये. मग पुढच्या आपल्या सुंदर अशा 7व्या अध्यायापासून आपल्याला प्रत्यक्ष भक्तीविषयीच जाणायचं आहे. ज्या 9व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं, मग पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. काही नकोय हो भगवंतांना, ते प्रेम हवंय, ती भावना. फक्त जे काही अर्पण कराल ते भक्ती भावाने अर्पण करायचंय, ती भावना महत्वाची आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की जो योगींमध्ये, जो नेहमी माझ्यामध्ये श्रद्धेने राहतो, जो भगवंतांची उपासना करतो, तो योगात माझ्याशी घनिष्ठपणे एकरूप होतो. आणि म्हणून त्या भक्ती योगामध्ये भगवंतांशी घनिष्ठपणे एकरूप होतो. तो सर्वांमध्ये सर्वोच्च असो. असा भक्त, असे जे सवंगडी म्हटलं ना, भगवंतांवर निर्व्याज प्रेम करतात, ते गोपी, ते सवंगडी भगवंतांच्या अगदी निकट आहेत हो. कारण ते सगळ्यांमध्ये, की ज्या भगवंतांशी जे अगदी संलग्न झालेले आहेत, जो संबंध प्रस्थापित केलेला आहे, असे हे श्रेष्ठ भक्त आहेत. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच हा योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं, हा योग म्हणजे आध्यात्मिक सराव. मग त्या महामंत्राला, ज्या मंत्राचं आपण म्हणतो मंत्र, पुढे जाऊन आपल्याला जाणायचंय. हरे कृष्ण माताजी. मग या वेगवेगळ्या योग पद्धती, मग जसं आपण म्हटलं, की आता आपल्याला काही रेफरन्सेसनी जाणायचं आहे, की आता जो आपण म्हटलं, की कलियुगाचा यज्ञ काय आहे, तर हरेर नमः हरेर नमः केवलम कलौ नास्ति कलौ एव गतिर अन्यथा, की कुठलाही इतर मार्ग नाही, फक्त भक्तीचा मार्ग, नामस्मरणाचा मार्ग. आणि ती भक्ती कशातून साधली जाते, तर नामस्मरणातून. आणि म्हणून वेगवेगळ्या युगांसाठी योग पद्धती वेगवेगळ्या होत्या, ज्या आपण मघाशी जाणल्या. कृते युद्धाय तो विष्णुं त्रेतायाम यजतो मखैः द्वापरे परिचर्यायाम कलौ तद्धरी कीर्तनात. की बघा, मग प्रत्येक युगाच्या वेगवेगळ्या पद्धती होत्या, की जिथे ध्यान योग होता. द्वापार युगामध्ये, सत्ययुगामध्ये ध्यान योग हा यज्ञ होता. त्यानंतर त्रेतायुगामध्ये अनेक यज्ञ याग केले जायचे आणि आहुती दिल्या जायच्या. त्यानंतरच्या द्वापार युगामध्ये मंदिरांमध्ये जाऊन पूजा अर्चा आणि अर्चनम आपण म्हणतो त्याप्रमाणे अर्चना केली जायची. आणि ज्या कलियुगामध्ये हा नामस्मरणाचा हा एकमेव यज्ञ आहे. हरे कृष्ण माताजी. आणि जसं आपण हे आत्ता मी म्हटलं, की ज्याप्रमाणे भगवान विष्णूंचं ध्यान, यज्ञ करणं आणि विस्तारित जाऊन मंदिरांमध्ये पूजा करणं, हे त्या युगाचे यज्ञ होते. मग कलियुगाचा यज्ञ काय आहे? हरे कृष्ण माताजी. पवित्र नामाचा जप, परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप, जो चैतन्य महाप्रभूंनी 500 वर्षांपूर्वी पृथ्वी तलावर आणला,
की ज्यांचा पंचतत्व मंत्र म्हणून आपण जो महामंत्र म्हणतो तो हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा मंत्र म्हणजे काय करतो? हरे कृष्ण माताजी. तर हा सगळ्यात लिफ्ट सारखा भक्तीचा मार्ग हा लिफ्टचा मार्ग आहे. इतर मार्ग टप्प्याटप्प्याने तुम्ही जाल, जिन्याने जाल. परंतु भक्तीचा मार्ग हा लिफ्टचा मार्ग आहे. सर्वात सुलभ हा भगवंतांशी जोडला जाणारा मार्ग आहे. कारण ज्या नामस्मरणातून काय मिळतं आपल्याला? हरे कृष्ण माताजी. मग आपल्याला याचे अनेक रेफरन्सेस सांगितलेत. कृष्णवर्णं त्विषा कृष्णं सांगोपांगास्त्र पार्षदं यज्ञैः संकीर्तनप्रायैर्यजन्तीः सुमेधसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंतांच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्याच्या सोबत त्याचे सहकारी, नोकर, शास्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या, मग ज्या भगवंतांच्या अवताराची उपासना केली जाते, मग ज्या चैतन्य महाप्रभूंनी प्रत्यक्ष कृष्णाचा अवतार घेतला, की जे राधा कृष्णांचं राधेचं तत्व जाणण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतांनी घेतलेला अवतार हा चैतन्य महाप्रभूंचा अवतार. मग दिसायला ज्या गौर पौर्णिमेला आपण सगळं त्यांच्याविषयी जे जाण्याचा प्रयत्न केला, गौर पौर्णिमा हा आविर्भाव दिवस चैतन्य महाप्रभूंचा. आणि त्या दिवशी मग असे हे चैतन्य महाप्रभू वर्णाने जरी भगवंतांसारखे कृष्णासारखे काळे नसले, कृष्णासारखा तो कृष्ण वर्ण नसला, तरीही काय श्याम वर्ण, मग तो जो निळसर असा भगवंतांचा रंग आपण बघतो, तो जरी नसला, गौर वर्ण असला, जो राधेचं तत्व जाणायचंय म्हणून राधेचा गौर वर्ण. आणि म्हणूनच तो तरी नसला तरी ते प्रत्यक्ष भगवंतांचेच अंश आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी, नोकर, शस्त्रे, गोपनीय सगळे साथीदार आहे. ज्या पंचतत्व मंत्रामध्ये आपण या सगळ्यांचं स्मरण करतो. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून हा जो महामंत्र म्हटलं, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मंत्र ज्या मनाला ते त्रायतं, ज्या मनाला ज्या ध्वनी लहरी आहेत त्या मनाला डिलिव्हर करतात, त्या मनाला कुठेतरी उत्तेजित करतात आणि त्या आध्यात्मिक मार्गावरती प्रगत करतात, मनाला नियंत्रित करतात, मनाला त्रायतं. असं ते मंत्र. आणि म्हणूनच असा हा मंत्र हा जो परमेश्वराचा असा हा महामंत्र आपण म्हणतो आहोत, जो चैतन्य महाप्रभूंनी पृथ्वी तलावर आणलाय, हा नामस्मरण हा एकमेव यज्ञ आहे. म्हणजे नामस्मरण केलं जातं ते या मंत्राने, निश्चितच मनाने त्याच्यावरती नियंत्रण मिळवलं जातं. हरे कृष्ण माताजी. मग अनेक जसं आपण हा मंत्र म्हटला, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. अनेक आता पुढे रेफरन्सेस आहेत काही मग. आणि मग काय होतं? मग जसं रेफरन्सेस पुढे दिलेच आहेत, की कशा प्रकारे नामस्मरणाला आणि जपाला, या यज्ञाला कसं कसं काही हे केलंय, तर तेथे प्रभुपादांनी मग या संकीर्तनाचं, की संकीर्तनाचं महत्त्व सांगितलेलं आहे. या नामस्मरणाचं जे कीर्तन केलं जातं, एक साथ मग जसं इस्कॉनमध्ये आपण बघतो, की इस्कॉन हे कशाने वेगळं आहे, तर कुठेतरी भक्त संगती. मग तुम्हाला इस्कॉनमधले जे सगळे एकत्र येऊन जो सत्संग करतात, मग हे भक्त एकत्र येतात. जसं आपण देवळांमध्ये जातो, मग हा फरक म्हणून असं नाही, देवळामध्येही पण ती निष्ठा, भावना आणि मग कुठेतरी वातावरण, की ही वैशिष्ट्यता कुठेतरी सांगितली, की तो तो जो संघ आहे, साधू संघ, मग सगळे एकाच प्रकारे भगवंतांच्या नामस्मरणाचा गजर करत असतात आणि त्या संकीर्तनाच्या माध्यमातून कुठेतरी समाज प्रबोधनही आणि अनेक गोष्टी शिकल्या जातात. आणि अशी ही परमेश्वराची नावं भगवंतांनी, प्रभुपादांनी याच्याबद्दल अनेक रेफरन्सेस दिलेत, शास्त्रातील संदर्भ दिलेले आहेत. ते शास्त्राचे संदर्भ थोडे-थोडे करून आपण जाणू शकतो. हरे कृष्ण माताजी. मग ते संदर्भ काय आहेत? तर कलियुगे युगधर्म नाम प्रचार ताठी लागी पितावर्ण चैतन्य अवतार. कलियुगात लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे, हे नारायण संहितेमध्ये सांगून ठेवलंय. मग अनेक पुढचे आपल्याला सगळे संदर्भच आहे. ही स्लाइड मी तुम्हाला हे पीडीएफ शेअर होणार आहे, तरी पण आपण थोडंसं त्याच्यावरून जाऊया. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे इति सोडसकम नमन कांती कल नमन काली कलमसा नासनम नतः परतरोपयः सर्व वेदेषु दृश्यते. हरे कृष्ण माताजी. 1 मिनिट जा आधीच्या स्लाइडवर, मग मीच वाचून घेते ते. 1 मिनिट आधीची साईड. सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा यापेक्षा वेगळी अशी धार्मिक पद्धत आणि कुठलंही काही सापडत नाही. काही ज्या स्लाइड्स मध्ये थोडंसं एडिटिंग चुका झालेल्या आहेत त्यासाठी क्षमस्व. आणि म्हणूनच अशा की नामस्मरणाशिवाय दुसरी कुठलीही पद्धत सापडणार नाही. यजुर्वेदातील काली संतारण उपनिषद या उपनिषदांमध्ये सगळ्या आपल्याला याचे संदर्भ मिळतील. हरे कृष्ण माताजी. मग शास्त्रातील जसं मी मगाशी हा श्लोक म्हटला की हरे नम हरेर नम केवलम कलौ नास्ति एव एव गतिर अन्यथा. की या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप. दुसरा कुठलाही मार्ग नाही. आदी लीला चैतन्य चरितामृतामधल्या आदी लीला किती पूर्णांक 17.21 मध्ये हा संदर्भ आपल्याला मिळेल. हरे कृष्ण माताजी. असे सगळे संदर्भ दिलेले आहेत. कलेर दोष निधे राजन नस्ति योको महान गुणः कीर्तना देव कृष्णस्थ मुक्तं संगः परम व्रजेत. माझ्या प्रिय राजा, कलियुगामध्ये जरी दोषांनी कलियुग हे भरलेलं असलं तरी एक कलियुगामध्ये चांगला गुण आहे. आणि तो कसा आहे? तर तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो. अतींद्रिय राज्यामध्ये उन्नती करू शकतो. ज्या आध्यात्मिक प्रवासामध्ये. आणि म्हणूनच नामस्मरणाच्या मार्गाने तू कुठेतरी स्वतःच्या त्या कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतो. श्रीमद भागवतामध्ये 12.3 12व्या स्कंदामध्ये 3ऱ्या अध्यायामध्ये 51वा श्लोक जो आहे तो त्याचा संदर्भ सांगतो आहे. हरे कृष्ण माताजी. यज्ञानाम जप यज्ञोस्मी. प्रभुपादांनी सांगितलंय की यज्ञाचा मी पवित्र मंत्र, की या सगळ्या मंत्रांमध्ये पवित्र की हा 18 दिवसाचा यज्ञ मी जेव्हा म्हणते तो यज्ञ म्हणजे आपण जे काही करतो आहोत. आणि अशा प्रकारे या यज्ञाचं महत्व की कलियुगाचा यज्ञ हा नामस्मरणाचा यज्ञ आहे. नामस्मरण करायचं आहे. ज्या गीतेचं अध्ययन करता आहात त्याची ते उपदेश जाणून घेता आहात तर निश्चितच या गोष्टींना हळूहळू मग त्यांना खूप छोट्या छोट्या पावलांनी आपण सुरुवात करू शकतो. मग हे नामस्मरण पण एकदम जाऊन तुम्ही 10 माळा 18 माळा अशा कुठल्याही नाही तर 16 माळा मिनिमम प्रभुपादांनी सांगितल्या ज्या केल्या जातात. आणि म्हणूनच असा या नाम जपाचं महत्व सांगितलंय ते तुम्ही टप्प्याटप्प्याने जाऊ शकता. हरे कृष्ण माताजी. नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्र त्विता नियमितः स्मरणं कालः एतदर्शी तव कृपा भगवान मामापि दुर्दैवन इदं ज्ञानम इहना. वाचता माताजी? वाचला? वाचा माताजी. हरे कृष्ण. हे परमपुरुष भगवंत. हा वाचा मला माताजी. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे. आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत. जसे की कृष्ण आणि गोविंद. तू त्या नामांमध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस. आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाही. श्री चैतन्य चरितामृत अंत्यलीला 20.16. हरे कृष्ण. 30.16. अगदी बरोबर. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच तुझ्या या पवित्र नामातून जीवाचे सौभाग्य आहे. तुझ्या अनेक नामातून जसं भगवंतांना गोविंद म्हणून संबोधलंय. मग अर्जुनाने गीतेमध्ये भगवंतांना किती वेगवेगळ्या ऋषिकेश जे सगळ्या इंद्रियांचे नियंत्रक आहेत. गोविंद जे गायींवर ज्यांनी अतोनात प्रेम केलेलं आहे. कृष्ण या शब्दातूनच कृष्ण म्हणजे सगळ्यांना आकर्षित करणारे असे कृष्ण. की म्हणूनच प्रत्येक त्यांच्या नावातून त्यांनी सगळं संबोधलं जातं. त्यांच्या नामामध्ये त्यांचं सामर्थ्य आहे. असे जगन्नाथ, असे जगतपिता की जे आपण म्हणतो की परमतत्व जे आहेत पुरुषोत्तम. असे उत्तम पुरुष म्हणजे हे परमपुरुष भगवंत
आणि अशा प्रकारे हे लक्षात ठेवण्यासाठी कुठलाही कठोर आणि जलद नियम नाहीये. हा नामस्मरण लक्षात ठेवण्यासाठी मग ज्या माताजी तुमचा व्हॉइस म्यूट झाला. आता येतोय? हो, आता येतोय. हां, कारण म्यूट तर झालं नव्हतं. ठीक. आणि म्हणूनच या मंत्राचा खूप सुरेख अर्थ आहे. हरे कृष्ण. हे जे हरे आहे, ही हरे म्हणजे शक्ती, की हे राधे तू मला कृष्णाच्या भक्तीत ठेव. अशा प्रकारे आपण वदवतोय, आपण सांगतो आहोत आणि ज्या ज्या राधेचं तत्व जाणण्यासाठी चैतन्य महाप्रभूंनी अवतार घेतलेला आहे कृष्णाचा, त्या कृष्णाच्या अवतारामध्ये हा नामस्मरणाचा मंत्र त्यांनी आपल्यापर्यंत अशा प्रकारे पोहोचवलेला आहे आणि या मंत्रातून आपण भगवंताशी निश्चितच संबंध जोडू शकतो आणि म्हणून त्याच्यासाठी कुठलेही नियम असे नाहीत, कठोर नियम नाहीयेत. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून या जप करताना काय करावं? मग त्याचे डूज आणि डोंट्स आहेत काही, की काय करावं आणि काय करू नये. मग काय करावं हा मंत्राचा जप करताना? तर हरे कृष्ण. हा करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जो मी मघाशी म्हणून दाखवला. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद. हरे कृष्ण माताजी पुढे असेल तो मंत्र. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. त्या सगळ्या आंतरिक शक्तींचा आणि भगवंतांच्या विस्ताराचं सर्वांचं नामस्मरण आणि याचं स्मरण करून आपण नंतर नामस्मरणाला सुरुवात करतो. हरे कृष्ण माताजी. मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात म्हणावा. मग मंत्र म्हणतोय हो. मंत्र म्हणताना तो निदान आपल्या स्वतःला ऐकू यावा. मग मी कुठलंही कंपॅरिझन करत नाही, पण किती जेव्हा अनेक उत्सव आणि अनेक भगवंतांचे किंवा अनेक आपण म्हणतो, की जन्मोत्सव साजरे केले जातात. अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघतो, की मग गणपतीमध्ये सुद्धा गणपती उत्सव साजरे केले जातात. निरनिराळ्या प्रकारचे जोरजोरामध्ये गाणी आणि मग जे काही खेळलं जातं, भेंड्या खेळत जोरजोरात आवाजामध्ये करून केलं जातात. मग मंत्र म्हणताना कसली आली आवाज? मग बऱ्याच जणांना वाटतं, "अरे हा मंत्र मी इथे कसा असा जोरजोरात म्हणू?" तर नाही. आपल्याला ऐकू येईल. मी कुठलंही कंपॅरिझन म्हणून नाही, प्रत्येकाच्या मनातली भावना आणि म्हणूनच तो ऐकता येईल इतक्या जोरात निश्चित म्हणावा. मग निश्चितच खूप जोरात किंवा कोणी बाजूला झोपलंय किंवा कुणाचाही मग त्यांनी निश्चितच कुठेतरी चांगल्याच चांगल्या वाइब्स, चांगल्या वेव्हजच त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. परंतु कुठेतरी मग इतक्या जोरात निश्चित म्हणावा, तुम्हाला ऐकू येईल. हे काही पालन करावं. हरे कृष्ण माताजी. प्रत्येक शब्दाचा उच्चार स्पष्ट करावा. प्रत्येक शब्द मग भराभर नाही म्हणावं, की ते 16 माळा करायच्या आहेत किंवा 108 वेळा पटापट एक माळ करायची म्हणून भराभर नाही. प्रत्येक शब्दावरती जोर देऊन तो व्यवस्थितपणे म्हणावा. कारण त्या प्रत्येक शब्दाचं महात्म्य आहे. हरे कृष्ण. मग जप आदरपूर्वक भक्तिभावाने एकाग्र चित्ताने करावा. हरे कृष्ण. की भक्तिभावाने मग त्याच्यामध्ये भक्ती, प्रेम महत्वाचं आहे. कुठल्याही स्थळी करू शकतो. कुठल्याही दिशेला बसा, स्नान न करता बसलात तरी चालेल, की "मन चंगा तो काकोटी में गंगा" असं म्हणतात म्हण आहे. कारण मग मन आपलं निर्मळ पाहिजे हो. भगवंतांचं नामस्मरण करायला मग तुम्ही स्नान नाही करून बसलात आणि सकाळी उठल्या-उठल्या तुम्ही जे आपलं 4:30 पासून ब्रह्ममुहूर्त म्हणतात, मग तुम्ही उठून नामस्मरण केलंत तरी काही हरकत नाही. ज्या प्रकारे मंदिराच्या प्रोग्राम्स तुमच्यासाठी पण तुमच्या ग्रुपवर शेअर केले जातील, की मंदिराचे सकाळी 4:30 पासून जे सर्व ऑनलाईन सुद्धा तुम्ही जोडले जाऊ शकतात. असे सर्व कार्यक्रम मंदिराचे आहेत. अशा प्रकारे मग हा नामस्मरण सुद्धा 5 ते 7 एकत्र नामस्मरण केलं जातं आणि त्याचं महत्त्व हे अतिशय आहे. आपण या पॅन्डेमिकमध्ये बघितलं, एकत्र हनुमान चालीसा, एकत्र मारुती स्तोत्र, कशाप्रकारे रामरक्षा एकत्र म्हटल्याने, अनेक जप केल्याने, मग अशा या प्रकारे हरे कृष्णाचा जप सुद्धा एकत्र केला गेलेला आहे. की ज्याचा या महामंत्राचा जप केल्याने तो जो सगळ्यात मिळून जो एक वाइब्स तयार होतात आणि एक प्रकारचं ते वातावरण तयार होतं त्याचं अतिशय खूप वेगळं महात्म्य आहे. मग त्याला कुठलंच कंपॅरिझन नाही. हरे कृष्ण माताजी. कोणत्याही वेळी जप करता येईल. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर करणं हे नक्कीच चांगलं. मग तुम्ही दिवसभरामध्ये करू शकता. पण जसं म्हटलं सत्व, रज आणि तम ह्या गुणांमध्ये कुठेतरी विभागलं गेलेलं आहे. मग जास्तीत जास्त स्वरूपामध्ये सात्विकता जेव्हा सकाळचा ब्रह्ममुहूर्त आणि जो सकाळचा कालावधी आहे त्याच्यामध्ये तो जप सुरू करण्याचा, जप पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. नामनिष्ठ प्रभूजी म्हणतात, की 5 ते 7 मग जे नामस्मरण करतात 16 माळा ते म्हणतात एक कवच तयार करतात सकाळीच, की ज्या
दिवसभरासाठी मग हे कवच तयार केलेलं असतं. अशा प्रकारे हे नामस्मरण जर ब्रह्ममुहूर्तावर केलं तर निश्चितच ते जास्त श्रेयस्कर आहे. नाहीतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता नामस्मरण. हरे कृष्ण. स्नानापूर्वी करता येईल, नंतरही करता येईल, कधीही करता येईल. त्याला कुठलीही बंधन नाहीये. हरे कृष्ण. मोजणं श्रेयस्कर. मग त्या मी माळ तुम्हाला दाखवायला घेऊन येते. इथे नाहीये. एक मिनिट हां. मग या मोजण्याचं महत्त्व सांगितलेलं आहे ना. त्या मोजण्याचं महत्त्व सांगितलंय म्हणून या माळ मोजावी. मग 108 मण्यांची जी माळ असते ती या जपमाळेच्या याच्यामध्ये आहे आणि ही माळ या कृष्णमणी आहे आणि त्याच्यानंतर 108 मण्यांचा हा जप केला जातो. मग त्याच्या पुढच्या स्लाइडमध्ये सांगताना मी सांगते. हरे कृष्ण माताजी. मग जप न करताना कुठल्या गोष्टी करू नये त्याच्यात आपल्याला हे जाणता येईल की कृष्णमण्यावर जप नाही करायचा आणि कसा जप करायचा तो मी दाखवते तुम्हाला एकदा. हरे कृष्ण. पुढचं माताजी. काही शब्दांचाच जप करू नये. भराभर भराभर म्हणून फक्त काहीच शब्द नाही तर प्रत्येक शब्दावर जोर देऊन प्रत्येक शब्दाचा व्यवस्थित उच्चार झाला पाहिजे. हरे कृष्ण. आणि माळेतील कृष्णमण्यावर जसं मी म्हटलं की हा कृष्णमणी आहे. मग या कृष्णमण्यावर जप न करता जेव्हा जप सुरू केला जातो तेव्हा तुम्ही पहिल्या मण्यापासून सुरू कराल आणि इथपर्यंत याल. तेव्हा मग त्या कृष्णमण्याला ओलांडायचं पण नाही आणि पुन्हा ती माळ उलटी करून शेवटच्या मण्यापासून पुन्हा इकडे जायचं. पुन्हा माळ उलटी करून म्हणून तो ओलांडू नये कृष्णमणी आणि त्याच्यावरती जप करू नये. असे हे काही नियम आहेत. त्या नियमांचं पालन करावं. मग त्याची कारणं तुम्हाला ग्रुपवर सगळं शेअर केली जातील की सगळ्या त्याच्याही बद्दलच्या माहिती आहेत. कशा प्रकारे ते केलं जावं. आणि मग हरे कृष्ण माताजी. पुस्तक, मोबाईल इतकं करताना नको. मग आपण जसं म्हणतो लहान मुलांनाही सांगतो, जेवताना "अरे तू जेवण कर, आता टीव्ही बघता-बघता जेवण नाही." तसं मंत्र करताना, नामस्मरण करताय. त्या नामस्मरणाचं महत्त्व आहे. कुठेतरी तुम्हाला एकाग्रता मग जितकी मी जसं म्हटलं खूप कठीण आहे हो. सगळ्यांना सांगणं आपण 108 वेळेला एक माळ करताना आपण इतकं की ते स्वतःच्या मनाला एक केंद्रित करून पूर्ण लक्ष भगवंतांच्या त्या नामस्मरणावरती आणण्यासाठी खूप प्रयत्न करायला लागतात. सांगणं खूप सोपं आहे आणि म्हणूनच मग जर ते पुस्तक, मोबाईल मग पुस्तक वाचायचं पूर्ण पुस्तकच वाचा हो. मग ते नामस्मरण नको. त्या नामस्मरणाचं महत्त्व जाणा. पूर्णपणे एकाग्र होऊन जितकं करायचंय मग तुम्ही खूप छोट्या-छोट्या पावलांनी सुरू करू शकता. 5 मिनिटं, 10 मिनिटं आणि मग हळू करून 108 वेळा, 1 वेळेला, 2 वेळा आणि मग कधी आपण आता मी माझ्या अनुभवावरून खरोखर सांगते, की 2 वर्ष झाली मला इस्कॉनच्या कनेक्शनमध्ये आहे. खूप वेगळी ही असोसिएशन आहे वेगळं आणि त्याच्यामध्ये मी कधी 16 माळा करायला लागले हे माझं मला म्हणजे आधी 1, 2, 3, 4 आपण करायला लागतो. पण कशाप्रकारे तुम्ही मग इतक्या सहजपणे त्या करू शकता आणि तुम्ही इतक्या सहजपणे मग ते केंद्रित करणं आणि त्याला खूप खूप आपण सगळे आता खूप याच्यात आहोत हो. म्हणजे अगदी अगदी बिगिनर्स आहोत आणि म्हणून ती हळू ते प्रयत्न म्हणून भगवंतांनी जे सांगितलं, की प्रयत्न अनेक अभ्यासाने आणि प्रयत्नांनी निश्चितच ते शक्य आहे. त्या ज्ञानाचं आचरण करण्यासाठी ते प्रयत्न करणं गरजेचं आहे. ते ज्ञान घेऊन त्याचं आचरण करणं गरजेचं आहे. हरे कृष्ण माताजी. आणि मग बघा जप करण्याचे फायदे किती आहेत. असं जप सगळेजण मिळून जप करतायत. किती सुंदर आनंद आहे. बघा सत्संग, भजन आपण करतो. किती सुंदर एक वातावरण तयार झालेलं असतं. मृदंग आणि वेगवेगळ्या प्रकारची ती वाद्य घेऊन किती सुंदर ते वातावरण तयार होतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर किती सुंदर असं हास्य आहे. हरे कृष्ण. मग त्याचं मग संकीर्तनही केलं जातं. कर्मफळांपासून मग जसं आम्ही म्हटलं, की जी 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स आहेत, परंतु जे कर्म करत असतील आणि मग कर्म स्वतःला त्या कर्मफळांसाठी उपभोग घेत असतील त्याचा, तर मग त्या कर्माच्या फलातून बंधनातून सुद्धा कुठेतरी या नामस्मरणातून या नामस्मरणाचं इतकं महत्त्व आहे, की निश्चित त्याच्यातूनही मुक्ती मिळण्याचा प्रयत्न असतो. मुक्ती मिळू शकते आणि असं या नामस्मरणाचं महत्त्व आहे. हरे कृष्ण. वाईट सवयींपासून, व्यसनांपासून मग केंद्रित करण्यासाठी कुठेतरी आपण बघा बऱ्याच वेळेला, की कुठेतरी अनेक थेरपीज हल्ली काढतात. म्युझिक थेरपी, ही थेरपी, मेडिटेशन थेरपी, अनेक गोष्टींचा मग आता खूप वेगवेगळ्या त्याचा फॅड निघालाय. पण बेसिक काय मग जे भगवंताने सांगितलं व्यवसायातली बुद्धी कुठेतरी ते एकाग्र करण्यासाठी आणि म्हणूनच मग अशा या वाईट चालींपासून, वाईट सवयींपासून स्वतःला परावृत्त करण्यासाठी निश्चितच या नामस्मरणाचं महत्त्व आहे. हरे कृष्ण.
जे संकीर्तन करतात बघा, जे वैष्णव दिसतायत आपल्याला, अनेक यात्रा केल्या जातात. काही चेहऱ्यावर चिंता, तणाव आहेत का? त्यांनाही स्वतःला सकाळी उठल्यापासून प्रत्येक मनुष्याला ताण-तणाव आहे, चिंता आहे, पुढचं काय करायचं या दिवसाची सगळी असतात. परंतु ते इतकं निर्व्याज प्रेम भगवंतांवर आणि त्या भक्तीमध्ये इतकं सुंदर असं कीर्तन केलं जातं, की तिथे आपण रममाण होऊन जातो त्या कीर्तनामध्ये आणि अनेक चिंता, तणावांपासून मुक्त असं चेहऱ्यावरचे भाव दिसतायत त्यांचे. पुढची स्लाईड माताजी. हरे कृष्ण. मनःशांती मिळते बघा. किती सुंदर असं दाखवलेलं आहे, की ज्याने मनःशांती मिळू शकते. खूप सुंदर अशा चेहऱ्यावरचे भाव आहेत, की ज्याने मनावर पूर्णपणे ताण दूर होतो मनावरचा. कारण एकाग्र होतो. मग प्रत्येकाने प्रचिती घ्यावी हो त्याची. प्रत्येकाने त्याचा अनुभव घ्यावा, की तुम्हाला ते नामस्मरण मग 5 मिनिटं नामस्मरण करून बघा प्रत्येकाने आणि ते नामस्मरण करून तुम्हाला काय वाटतं? मग निश्चितच तुम्ही स्वतःला त्या मार्गावरती आणायला हळू तयार करा. टप्प्या-टप्प्याने तयार करा. हरे कृष्ण. खरा निर्मळ आनंद मिळतो. हरे कृष्ण. असं हे संकीर्तन मग त्याच्यातनं आत्मज्ञान मिळतं. समाज प्रबोधन होतं, की कुठे वाईट प्रवृत्ती आजूबाजूला असतील तर त्यांचं सुद्धा ते परावृत्त होतात त्याच्यातून. असा या संकीर्तनाचा, अशा या भगवंतांच्या नामाचा महिमा आहे. आणि तो महिमा अनेक जणांनी सांगितलाय. या महामंत्राबद्दल अनेक लोकं काय बोलतायत, तर आपल्याला दिसतायत हे आता सुद्धा मला वाटतं कुठेतरी WhatsAppवर होतं का माहिती नाही, पण कुठल्या लेखामध्ये मग ज्या Ford मालकाचे Ford जी कंपनी आहे, त्या कार कंपनीचे जे मालक आहेत, त्यांना अमरीश प्रभू म्हटलं जातंय आणि त्यांनी सगळ्यांनी मग अक्षरशः त्यांच्या कुटुंबातली सगळ्यांनी सत्संगामध्ये आणि साड्या नेसून बायकांनी जे विलायतेमध्ये राहत असले तरी स्वतः त्या सोहळं धोतर नेसून आणि हे करून, की मग स्वतःला त्या एका कुठेतरी आपण म्हणतो ना, तो ऑरा असतो आणि कशाप्रकारे स्वतःला त्या नामस्मरणाच्या मार्गावरती मार्गस्थ करतात, की भगवंतांच्या सेवेसाठी आणि मग जे काही अर्थार्जन होतंय, जे काही त्यांना मिळतंय, की किती अनेक देवळांसाठी त्यांनी अनेक निधी देतात आणि अनेक प्रकारचे डोनेशन्स. इस्कॉन तर आपण म्हणतो, की निधीच्याच निधींवर आणि अनेक या सगळ्या देणग्यांवरती इस्कॉनची स्थापना ज्या प्रभुपादांनी इस्कॉनची स्थापना केली, त्यांनी अनेक इस्कॉन नंतर असे बांधले आणि अशा देणग्यांवरती त्या इस्कॉनवर आपण म्हणतो भगवंतांचीच कृपा असते ती. कारण भगवंतांची भावना प्रत्येकाच्या मनात जोपासली जाते आणि तिथे काहीही कमी नसते. प्रभुपादांनी सांगितलं, की अन्नदान आपण बघतो इस्कॉन अन्नदानासाठी किती युक्रेनसारख्या ठिकाणी जिथे युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाली होती, तिथे इस्कॉनने किती अन्नदान करून मदत केली. अशा अनेक संस्था आहेत आणि त्यापैकी इस्कॉन म्हणजे ज्या कृष्ण भावनेमध्ये मग अशा प्रकारे प्रभुपादांनी तेव्हा सांगितलं होतं त्यांच्या काळामध्ये, की जिथे लोकं भीक वगैरे मागत होते, अन्न जिथे नव्हतं, परंतु आपल्या भोवतीच्या ठराविक काळामध्ये मग प्रत्येक इस्कॉनच्या त्या परिसरामध्ये तेवढ्या भागामध्ये कुणीही उपाशी राहिलं नाही पाहिजे. हे अन्नदान इतकं रोजच्या रोज महाप्रसाद दिले जातात. अन्नदान केलं जातं. आणि त्याचं महात्म्य हे थोर आहे. आणि म्हणूनच मग अशा प्रकारची ही भावना या नामस्मरणातून ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे असं जॉर्ज हॅरिसन म्हणतात. अशा अनेक प्रतिक्रिया आहे आणि अशा अनेक प्रतिक्रिया आपल्याला पुढे दिसतील. ज्याच्यातनं आपण थोड्याशा त्या नुसती झलक घेऊया, पण हे सगळं तुम्हाला शेअर केलं जाईल. तुम्ही वाचू शकाल त्या पी-डी-एफमध्ये. सगळं अनुकूल घडायला लागलेलं आहे असे हॉलिवूडचे जे प्रत्येक कोणी हॉलिवूडचे ॲक्टर्स आहेत, मग त्याच्यामध्ये बिझनेसमन आहेत, की जे परिवर्तित झालेले आहेत, मॉडेल आहेत. त्यांची एक तुम्ही बघाल तर ती स्त्री मॉडेल होती आधी हे ओळखू पण येणार नाही, जिने साडी नेसलेली आहे, टिळा लावलेला आहे. अशा प्रकारे स्वतःला मग साधुसंग लवमात्रे मनाचं परिवर्तन त्याचबरोबर शारीरिक मग ज्या कुठेतरी त्या सगळ्या गोष्टींबद्दल अनासक्ती वाटणं. मग ज्यांना खरोखरच त्या मार्गावरती खूप मग भगवंत म्हणत नाहीयेत. कुठेही भगवंतांनी भगवद्गीतेत हे लिहिलं नाही. तुमच्या सगळ्या कमिटमेंट सोडा आणि तुम्ही फक्त देवळामध्ये येऊन 10 तास, 12 तास मंत्र जप करा असं कुठेही नाही. तो जो आतून आहे आणि म्हणूनच जे काही कराल ते मनापासून करणं गरजेचं आहे. हरे कृष्ण माताजी. मग आपण पुढे जाऊया. असे हे अनेक प्रतिक्रिया आहेत त्यांच्या. या सगळे बिझनेसमन आहेत, की मॉडेल आहेत. त्या सगळ्यांनी अनेक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि या नामस्मरणाचं महत्त्व याच्यातून आपल्याला सांगितलेलं आहे. त्या नामस्मरणाविषयी आपण सगळं जाणलेली आहे महती आणि तुम्हीही नामजप करू शकता आणि आनंदी राहू शकता. अशी प्रचिती स्वतःच घ्या. अशा प्रकारे आपण इथे 6वा अध्याय संपवतो आहे, की जिथे या भक्ती योगाच्या टप्प्यावरती आपण मार्गस्थ होतोय. जो भक्तीचा सुलभ मार्ग, जो नामस्मरणाचा मार्ग आपण बघितला, की जो अत्यंत सुलभ आहे. जी शिडी आहे त्यापेक्षा मग
जिन्याने जाण्यापेक्षा तो लिफ्टचा मार्ग भक्ती योगाचा अत्यंत सुलभ असा भगवंतांशी जोडलं जाणं, भगवंतांची सेवा आणि भगवंतांचं नामस्मरण याने भगवंतांशी जोडलं जाणं असा सुंदर भक्तीच्या मार्गामध्ये आपण प्रवेश करत आहोत आणि उद्यापासून आपण भक्ती योगाला सुरुवात करणार आहोत. इति षष्ठोध्याय समाप्तः. कुणाला काही प्रश्न असतील, माताजी तुम्ही शेअरिंग स्टॉप करू शकता.